नमस्कार, मी लतिका। आज आपण पालकचा ठेचा बनवणार आहोत। त्यासाठी बघा पालकची एक जुडी घेतलेली आहे, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। बघा पानं पूर्णपणे अशी नितळून घेतलेली आहेत, अशी स्वच्छ धुवून घ्यायचे। त्यासाठी साहित्य अर्धा चमचा जिरे आहे, एक गड्डी लसूण आहे, चवीनुसार मीठ, तुम्ही बारीक मीठ टाकलं तरी चालेल, आणि तिखटाप्रमाणे मिरची। तर ठेचा म्हटलं की तिखट पाहिजे, तर मिरची बघा मी तिखटवालीच मिरची घेतलेली आणि भाजून घेतलेली आहे। तुम्ही बिन तिखटाची घेतली तरी चालेल, पण ठेचाला थोडी तरी तिखट मिरची पाहिजे। तर आता आपण ही पालक कापून घेऊया। तर मी ही चॉपर घेतलेला आहे बघा, तुम्ही सुरीने जरी कापलं तरी चालेल, आपल्याला जास्त काय बारीक करायचं नाहीये, थोडं थोडं मोठं मोठंच ठेवायचे। पालक टाकून घेतलेले आहेत, आपण बारीक करून घेऊया। पालक बघा बारीक झालेला आहे, अशा पद्धतीत करायचं, जास्त आपल्याला बारीक नाही पाहिजे, तुम्ही कापून घेतलं तरी चालेल। आता हे मी काढून घेते। पालक बघा मी सगळी बारीक करून घेतली, अशा पद्धतीत बघा पालक बारीक करायची, फक्त पाणी पूर्णपणे नितळायचं आणि नंतर बारीक करायचं। मिरची, लसूण, जिरं आणि मीठ हे मी कुटून घेतलेलं आहे, आणि एक मोठ्या आकाराचा कांदा असा मोठा मोठा कापलेला आहे। तवा गरम करत ठेवला, त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, गॅस बारीक करायचा। थोडंसं आपल्याला जिरं टाकायचं, अर्ध जिरं आपण कुटून घेतलं होतं ना, अर्ध जिरं मी ठेवलं, म्हणजे सगळं मिळून एक चमचा आहे। जिरं चांगलं तडतडून देऊया, आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा मोठा मोठा कापून घ्यायचा, आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा असा भाजून घेतलेला आहे, गॅस बारीकच आहे। आता त्याच्यामध्ये ही जे आपण कुटून घेतलं होतं मिरची, ती मिरची भाजून घ्यायची, कच्ची घेऊ नका, भाजली की नाही की हा जे ठेचा आपण करणार आहे ना तो छान लागतो। तर हे पण मिनिटभर परतून घेऊया, कांद्यामध्ये परतून घेतलेलं आहे। मिरची आणि लसूण कधी पण ठेचायला थोडंसं जास्तच असावा, कारण तिखटपणा असल्याशिवाय तो ठेचा लागत नाही बघा चवीला। गॅस आपला बारीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया, जी आपण कापून घेतलेली आहे ती बघा अशा पद्धतीत, आणि मिक्स करून घ्यायची, अशी दाबून दाबून मिक्स करायची। बघा मिक्स करून घेतले बघा, गॅस मीडियम केलेला आहे। तर बघा असं होतं, मिक्स केलं की नाही की करत करतच असं कमी होती भाजी, आणि थोडंसं पाणी सुटतं। हे बघा थोडंसं पाणी सुटलेलं आहे। आता ह्याच्यात काय करायचं आपल्याला माहिती आहे का, एक मुठभर शेंगदाणे मी भाजलेत आणि मोठे मोठे कुटलेले आहेत, त्याची मी साल वगैरे काढली नव्हती, साली सकाट मी कुटले होते। आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करायचं, आणि गॅस फास्ट केलेला आहे। आता हे ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं, शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर बघा परतून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत परतून घ्यायचं। लय हलवा हलवी करायची नाही, गॅस फास्ट करायचा, नाही तर मीडियम करायचा तुमच्या तव्यानुसार। हा तवा माझा बघा खूप सारा जाड आहे, तर मीडियम गॅस करायचा, नाही तर फास्ट गॅस करायचा। आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे बघा, 2 चमचे ओलं खोबरं आहे, जो आपण जेवतो ना त्या चमच्याच्या मापानं 2 चमचे। तुम्ही ह्याला जरी तेलात जरी टाकून जरी परतलं तरी चालेल कांद्याबरोबर, जरी नाही टाकलं तर असं छान लागतं बघा, आणि ह्यानं काय खराब बिराब होत नाही, जसं आपण आता हे 2 दिवस सुद्धा राहू शकतो। आता ह्याला फास्ट गॅसवर मी परतून घेते। पाणी बघा पूर्णपणे सुकलेलं आहे, ह्याचं पाण्याचा अंश नाही, हा तुमचा 2 ते 3 दिवस राहू शकतो। फ्रीजमध्ये ठेवा, आणि जेव्हा तुम्हाला खायचे तेव्हा हलकासा गरम करा, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड होतं, बाहेर काय ठेवायचे नाहीये, फ्रीजमध्ये ठेवायला लागणार तुम्हाला। असा सुद्धा तुम्ही खाल्ला तर एकदम चवदार असा छान असा होतो बघा, एकदम सुक्का झालेला, बिलकुल पाणी नाही। आता तुम्ही हे आपण मीठ कुटलं होतं मिरची बरोबर, तर तुम्ही त्याची चव बघा आणि मीठ टाका। मी तर वरनं थोडंसं, तुम्ही लहान टाकलं चालेल, मोठं टाकलं तरी चालेल, करून बघा। वेगवेगळ्या पद्धतीने माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपी आहेत, वेगवेगळ्या मी सगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते। जर रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।